नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती. या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचं लाईव्ह आपल्याला जर लवकर होते, 1 वाजता 1 वाजता होत असतं, तर आज आपलं लाईव्ह जरा उशिरा होतंय, त्यामुळे क्षमा असावी आणि सर्वांनी जॉईन व्हावं, ज्यांच्याकडे नोटिफिकेशन पोहोचेल आणि ज्यांच्या होम पेजवर माझं लाईव्ह आलं त्यांनी पण क्लिक नक्की करा. तर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. हाय सुप्रिया दीदी, हाय, हेलो जी, गुड मॉर्निंग जी। आपका खत्म हो गया लाइव? आपका खत्म हो गया क्या? फर्स्ट लाइक डन, थैंक यू सुप्रिया दीदी। हो गया खत्म लाइव? खाना बना रहे हो क्या? मैंने आज जल्दी लिया लाइव। फिर अभी इनकी ड्यूटी भी है, ये 12 बजे आएंगे, फिर मैं खाना बनाऊंगी। अब काम करती हूँ, लग जाओ काम पे। मेरा ऑफिस खत्म हुआ, पता है, झाड़ू पोछा बर्तन, अभी कपड़े धोने रख दी हूँ मशीन पे। ये लाइव खत्म होगा, फिर कपड़े डालूंगी, फिर खुशी को लेने जाऊंगी 12 बजे, फिर आकर खाना बनाऊंगी, 1 बजे परसूंगी, पक जाऊंगी फिर बाद में। सही है, सही है। मरे पटपट कमेंट करा कोकणची प्रीती लाईव्ह मध्ये। आज क्या बना रहे सुप्रिया दीदी? राजमा? आज क्या बना रहे हो, राजमा? आज बारिश जैसा मौसम हो रहा है यहाँ। हाँ, इधर तो आज पूरा धूप है। आज काले चने, वाह, काला चने की सब्जी, काले चने की। सुप्रिया दीदी मुझे राजमा पहुंचा दो, मैं 23 को दिल्ली आ जाऊंगी, स्टेशन पे मुझे राजमा बनाकर खिला दो, उधर टिफिन लेकर आ जाओ। हे भगवान, वो राजमा मुझे बहुत पसंद है, और बच्चों को वो छोले। मंडळी पटपट कमेंट करा, कोकणची प्रीती मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं। क्यों सताते हो तुम, मेरी यादों में, मेरी सांसों में रोज आते हो तुम, इस तरह भला मेरी जान मुझे क्यों सताते हो तुम। हॅलो मंडळी, नमस्कार मंडळी, पटपट कमेंट करा कोकणची प्रीती लाईव्हला। ये यूट्यूब बाबा की क्या कर दिया, कोई कमेंट ही नहीं कर रहा है। मेरी यादों में, मेरी सांस में रोज आते हो तुम, इस तरह भला मेरी जान मुझे। हेलो हेलो, प्लीज 1 2 3 माइक चेक, प्लीज कमेंट करो, प्लीज कमेंट करो, 1 2 3। लाल लाल कलरची बांगडी, बांगडीचा कलर लाल, चाल माझ्या सोबत चाल। लाल लाल कलरचो बांगडो, बांगड्याचो कलर लाल, चाल माझ्या सोबत चल, फ्राय करून देतय तुका। लाल लाल कलरचो बांगडो, बांगड्याचो कलर लाल, चाल माझ्या सोबत चल। हाय सचिन दादा, नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं। कुठून आहात नक्की सांगा मला, आणि प्लीज चॅनलला लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करून। आणि तुमच्या इथं वातावरण किती आहे, टेम्परेचर किती आहे नक्की सांगा मला। गरमी आहे का तुमच्या इकडे, कुठून बोलताय हेही सांगा। हाय सलील राजे,
नमस्कार, लाईक डन ताई. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. कसे आहात तुम्ही? नमस्कार दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्लीज मला कुठून आहात नक्की सांगा, मला कमेंट करा. लाल लाल कलरची बाग आमच्या मालवणीत आम्ही तयार केला. निलेश दादा आणि प्रेम आणि मी मिळत लाल लाल कलरचो बांगडो, बांगड्याचो कलर लाल, चल माझ्या सोबत चल. बारामती. ओके, बारामतीवरून आहात का? गरमी आहे का तुमच्या इकडं की पाऊस पडतोय? मंडळी पटापट कमेंट करा यार, कमेंट येतच नाहीये तुमच्या, फक्त सीसीवर. नाईस सॉन्ग लातूर. सलील राजे, थँक्यू सो मच. दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीतिया या लाईव्ह मध्ये. तुमचं बहुमूल्य कमेंट केला त्याबद्दल खूप छान. पण ताई बोलला असतं तर मला खूप आवडलं असतं. तरीही तुमचं खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीतिया या लाईव्ह मध्ये. मंडळी कमेंट करा. सचिन दादा म्हणतायत 42 तापमान आहे. बापरे बापरे बापरे. पाऊस अजिबात नाही पडला का बारामतीला दादा? पाऊस नाही पडला का बारामतीला आजपर्यंत? मंडळी प्लीज लाईक करा सगळ्यांनी. फक्त एका दादांनीच लाईक केलंय, सलील दादा त्यांनी. सचिन दादा प्लीज लाईक करा. कचेश्वरी प्लीज लाईक. हो मला माहिती आहे कचेश्वर मला माहिती आहे. थँक्यू सो मच. मंडळी पटापट कमेंट करा सगळ्यांनी कोकणची प्रीती या लाईव्हला. आणि तुमच्या शाळेतल्या जर काही आठवणी असतील तर नक्की शेअर करा. मला शाळेत आठवणी ऐकायला खूप मजा येते. आणि शाळेत जेव्हा आपण जायचो, मी कोकणातली आहे, प्रॉपर कोकणातली, त्यामुळे माझं बालपण असं पावसांच्या दिवसात जास्त गेला आणि मला पाऊस भयंकर आवडतो. तर सचिन दादा म्हणतात नाही का पाऊस पडेल दादा. सली राजे म्हणतात नको ताई, स्कूलचे ताई मार खाल्लं आहे. तेच तर मला ऐकायला आवडतं दादा, भयंकर खूप आवडतं. सली दादा म्हणते नको. दादा सांगा ना तुमचा एक किस्सा काहीतरी सांगा ना शाळेतला. समुद्रगुप्ता, थँक्यू सो मच दादा, थँक्यू सो मच. कुठून आहात नक्की सांगा. रुपेश झोरे म्हणतात कोटून आहे मॅडम. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. तुम्ही कुठून आहात मला नक्की सांगा. भाऊसाहेब दादा म्हणताय नमस्कार ताई, भाऊसाहेब भोसकर चाकणवरून. नमस्कार भाऊसाहेब, स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं. तर नक्की प्लीज लाईक करा सगळ्यांनी लाईक करा. भाऊसाहेब दादा प्लीज लाईक करा चॅनलला. आणि चॅनलला पहिल्यांदाच आला आहात त्यामुळे प्लीज जॉईन व्हा. येस, मैं 2 बच्चों की मारे मैं 2 बच्चों की मारे. रुपेश दादा मध्ये कोकणी आहे का? हो दादा, मी कोकणातला असेल. तुम्ही कोकणातले असाच काय? मला असं वाटतं तुम्ही झोरे म्हणजे कोकणातलेच असतालाय. बघा ना, वरचे काय प्रश्न विचारतात. लाईव्हचा आणि लग्नाचा काय संबंध आहे सर? देवदादा यार, देवदादा तुमचं किस्सोच. मी आता त्या वरच्या दादा का सांगत होते की तुमच्या शाळेतलं काय किस्सा असतात तर सांगा. सली दादा हे बघा, देवदादांनी पण आपल्या शाळेतलं किस्सा सांगल्याने आठवण दिवसात एकदा तरी बघा तो किस्सा आठवतात. प्लीज दादा तुम्ही पण सांगा. तुम्ही मार खाल्लात ना शाळेत, मग सांगा मला कसं काय मार खाल्लात ते मला ऐकायचं आहे. आता देवदार पण आले, त्यांनी पण आपला सांगितला किस्सा, बाकीच्यांनी पण सांगायचा. नमस्कार सगळ्यांना, थँक्यू देवदादा.
रुपेश दादा मध्ये संभाजीनगर वरून आहे. हो मी. ओके, मला वाटलं कोकणातलेच आहात. भाऊसाहेब दादा मध्ये लाईक केलं आहे ताई. थँक्यू भाऊसाहेब दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, म्हणजे रोज माझं लाईव्ह असतं. आज जरा लवकर घेतलंय, 1:15 वाजता माझं लाईव्ह असतं, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. आणि मी प्रॉपर कोकणातली असल्यामुळे आता कोकणात जाणार आहे. कोकण पण दाखवेन तुम्हाला, सगळ्यांना एक्सप्लोर करून दाखवणार आहे. भाऊ दादा थँक्यू लाईक केल्याबद्दल. झोरे आहे का तिकडे? हा, मी कुंभार आहे, त्यामुळे कुंभारातनी पण झोरे आहेत. तुमचं कुंभार आहात का तुम्ही? ओके काशेश्वर, थँक्यू. पण झालंय, मला मुली आहेत 2, एक 4थीला आहे, एक UKG ला आहे. मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची प्रीती आहे लाईव्हला. आणि तुमच्या शाळेतल्या काय आठवणी असतील तर सांगा जरा, मला ऐकायला आवडतील. सलीराजे म्हणतायत हिस्ट्रीच्या पेपर मध्ये सॉन्ग लिहिलं होतं ताई, आई शपथ लय मारलं होतं मॅडम. देवदादा हे तुमच्या वचेच निघाले. हिस्ट्रीच्या पेपर मध्ये सॉन्ग लिहिलंय बाई, आणि कोणतं लिहिलेलं ते पण सांगा. सलीदादा म्हणतायत, हसतायत. देवदादा म्हणतायत खिलारी साहेब, लाईव्ह आणि लग्नाचा काय संबंध भाऊ? नाही लग्न झालं तर आमंत्रण देऊ आम्ही, आपणास काळजी नसावी. हे भगवान, तेच ना, या माणसांना काहीच कळत नाही की एखाद्या स्त्रीशी कसं बोलावं, कसं वागावं. हे त्यांना लहानपणापासून हे डोस त्यांना पाजले नाही कोणी त्यांच्या घरात. कदाचित मला असं वाटतं ना, स्कूलमध्येच हे शिक्षण द्यायला पाहिजे अशा लोकांसाठी, की स्त्रियांशी कसं वागावं, लहान मुलांशी कसं वागावं. सलीराजे दादा म्हणतायत ओल्ड सॉन्ग होते ताई. हो का? मॅडमांसाठी होत का ते ओल्ड सॉन्ग? हे भगवान, हसायला येते, माझं गाल दुखतात. काय काय करामती आहेत ना. देवदादा तर भारीच. देवदादा स्कूलमध्ये नाही, आई वडिलांनी संस्कार दिलेली ही लोक विसरून जातात. हो ना, स्कूलमध्ये जरी संस्कार दिले ना आणि आई वडिलांनी जरी दिले तरी ते तसंच आहे. एखाद्या स्त्रीशी तुम्ही कसं वागता, कसं बोलता. आता तुमच्याच घरातल्या एका स्त्रीशी जर एखाद्या पुरुषाने जर असं बोललं तर तुम्हाला कसं वाटेल? राग येणार ना, तळपायातली आग मस्तकात जाणार, रक्त सळसळणार, एक चढवून द्यावीशी वाटणार. पण आम्ही लाईव्ह घेतोय त्यामुळे आम्हाला तसं करता येत नाहीये. मग मला सांगा, तुम्ही कसं काय बोलू शकता? जर तुम्हाला तुमच्या आईबद्दल, बहिणीबद्दल, बायकोबद्दल बोललं तर चालेल का? मग तुम्ही तसं समजून चला ना. प्रत्येक समोरच्या स्त्रीला एक आदर द्या. अजितदादा म्हणतायत ताई साहेब. नमस्कार अजितदादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कुठून आहात दादा? रुपेश दादा म्हणतायत हॅलो. हॅलो रुपेश दादा. म्हणतायत कचेश्वर म्हणतायत तुम्ही द्या आता तुमच्या पुत्रांना. मला पुत्रच नाहीये, बरं आहे, मला पुत्रच नको, अशा पुत्र तर नकोच नको. रुपेश दादा कमेंट दिसून राहिले का? हो नाही का? हो ते, हा मला इथं सत्य नाहीये. जोरे आदिवासी पण आहेत वाटतं तिकडे. आहेत वाटतं, मला माहिती नाही, पण आमच्या समाजात पण आहेत झोरे म्हणून. वैभववाडी त्या तालुक्यात आहेत. देवदादा म्हणते समोरची महिला आपल्यावर विश्वास ठेवून लाईव्ह येते आणि तिला असे दुखवणे, तिची कुचंबना करणे म्हणजे माणुसकीचा बोंब. बरोबर बोलला देवदादा. जर यांना रिस्पेक्ट माहितीच नाहीये, एखादी स्त्री लाईव्हला येते म्हणून तिला काही बोलावं, आणि ही त्यांची मेंटॅलिटी आहे. पण मी अशा मेंटॅलिटीला भीक घालत नाही. मी अजिबात घाबरत नाही अशा लोकांना, किती ते येऊ दे. देवदादा म्हणते समोरची महिला आपल्या. ओके चिकलू, हाय चिकलू, नमस्कार. मगाशी मला लाईव्ह बंद करावं लागलं. शाळेत असताना मिड टर्म ब्रेक मध्ये
इष्टाची पोती लिपोवन दवरली ब्रेक झाले. उपरांत वर्गाचा प्रभारी शिक्षक आणि रोखडोच टाका पोती दिली. पूर्ण तरी लेगती. मला काहीच कळलं नाही हो चिकलू. मला तू काय लिहिलंस तेच कळलं नाही. ही कोणती भाषा आहे रे चिकलू? हे ब मार्क दिलो हे एक फक्त, बाकी काही नाही. पोती लिपोवन दवरली ब्रेक झाले. उपरांत वर्गाचो प्रभारी शिक्षक आणि रकडोच टाका पोती दिली. हे पोती काय आहे भावा? रुपेश दादा म्हणते आम्ही माळी आहोत. ओके ओके माळी आहात. ओके ओके दादा. रुपेश दादा चॅनलला नक्की जॉईन व्हा. रुपेश दादा. देव म्हणते यांच्या घरातील बायको बहीण यांच्याशी असे वर्तन कोणी केले तर हे लोक सहन करतील असंच वाटतं मला. काय माहिती यांचं. जर समोरच्याच व्यक्तीला किंमत देत नाही ते घरातल्या व्यक्तींना देत असतील की नाही यात शंकाच आहे. रुपेश दादा डिंक चिका. चिकलू ही कोकणी भाषा नाही रे रुपेश दादा असतात. चिकलू म्हणते मी शाळेत असताना माझ्या एका मित्राची मधल्या सुट्टीमध्ये बॅग लपून ठेवली आणि सुट्टी संपली. गुरुजी वर्गात आले आणि मी लगेच त्यांना बॅग दिली, पण त्यांनी ही गुरुजींना नाव सांगितलं. गुरुजींनी मला खूप मारलं. ओके आता मी मालवणी मध्ये म्हणते. मी शाळेत असताना माझ्या मित्राची मधल्या सुट्टीमध्ये मी बॅग लपवून ठेवलंय आणि सुट्टी संपली. गुरुजी वर्गामध्ये इले आणि लगेच त्याला बॅग दिलंय मी आणि त्यानंतर पण त्यांनी तरी ही गुरुजींना माझं नाव सांगितलं म्हणून गुरुजींनी माका खूप मारल्यानी असं बोलत. रुपेश दादा. अनिकेत गायकवाड म्हणते हॅलो संतूर मम्मी. हॅलो अनिकेत कसा आहेस तू? साली राजे म्हणते एका मित्रान तर त्या शायरी लिहिली होती. ओके अजून तुमच्या मित्रांनी पण काय काय लिहिलेलं. बाप त्याला लय मारलं होतं. बापरे त्याला खूप मारलं होतं काय सरांनी? सगळ्यांनी ठरवूनच लिहिलात काय? सॅक्री म्हणतात हाऊ ओल्ड यू? आय एम ओल्ड 32 आहे मी दादा. मैं 32 की हूँ. देवदादा म्हणते जाऊ देत. काय खाल्लं सकाळी? आज सकाळी मी डाळ आणि चपाती खाल्लेली. छोल्याची उसळ होती पण नको होती, कंटाळा आला तर मी चपाती आणि चहा पिल्ली. अजित दादा म्हणताय ताई जी पुरुष सण करेल ती छक्का आहे की मग? ताई जी पुरुष सहन करेल तो छक्का आहे की मग? बरोबर दादा. चिकुल म्हणतोय AI ची भाषा वापरून चेंज केलं होतं व कोकणीमध्ये. पण नाही ते थोडस जर असं चुकलं. माका तुका ठीक असा पण ते बाकीच चुकलं. सली राजे म्हणताय इतवार का दिन था मैं कपड़े धो रहा था उसकी याद आई तू सर फटक फटक के रो रहा था. ये होती शायरी है ताई. ओ माय गॉड. इतवार का दिन था मैं कपड़े धो रहा था उसकी याद आई तो सर पटक पटक के रो रहा था. हे भगवान बिचारांनी काय म्हटलं असणार. शुभम नमस्कार शुभम दादा. नमस्कार. हाय कुठून आहे ताई? मी कोकणातली आहे शुभम दादा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात? सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे मी. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. आणि मंडळी प्लीज लाईक करा चॅनलला. ऋषिकेश दादा हाय. हाय ऋषिकेश दादा स्वागत आहे कोकणची प्रीती लाईव्ह मध्ये. कुठून आहात ऋषिकेश दादा तुम्ही? हॅपी बर्थडे. ओके हॅपी बर्थडे म्हणताय का? थँक्यू. हाय चिन्मय काकू कशा आहात? चिन्मय तू ताईवरून काकू बोलायला लागलास. हे काय नवीन तुझं रूप दिसतंय मला भावा.
पहिलं मॅडम आलास, नंतर मी म्हटलं ताई बोल, तर ताई ताई बोललास, आता तर डायरेक्ट काकू. कैसे कैसे लोग आते मेरे लाईव्ह पर. नाही हो, गमत केली. दिल दुखा दिया मेरा. ऋषिकेश दादा म्हणते अहिल्यानगर वरून. ओके, अहिल्यानगर वरून आगा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. मंडळी प्लीज लाईक करा सगळ्यांनी, लाईक अजिबात वाढत नाहीये. ऋषिकेश अहिल्यानगरला किती टेम्परेचर आहे? चिन्मय मध्ये वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू थँक्यू. पण कोणी सांगितलं तुम्हाला माझा वाढदिवस आहे आज? चिकलू म्हणते माझा मित्र आहे एक बिग कटोरा म्हणून, त्याच्या बरोबर खूप वाईट झालं युट्यूबवर. काय झालं सांग ना, काय झालं का? हा, ऋषिकेश दादा म्हणते 40. बापरे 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 बापरे, हे काय 40? माणूस करपूनच निघेल. काय माहित कधी आहे वाढदिवस. मग सगळे हॅपी बर्थडे का बोलताय मला? हॅपी बर्थडे कसं काय? मेरा आज जन्मदिन नहीं है. हाय ऋषिकेश दादा, आज माझा बर्थडे नाही आहे मित्रांनो. कधी आहे मग? 29 ऑगस्ट. चिकलू ते घेऊन भीक माग, त्याला खूप वाईट वाटलं. चिकलू आधीची कमेंटच कुठे गेली? ओके, तो बिग कटोरा एका वर्षापूर्वी एका मुलीच्या लाईव्हवर जात होता. ती मुलगी त्याला खूप आवडत होती, तर त्याने त्या मुलीला प्रपोज केलं लाईव्ह वरती मेसेज करून. तर ती त्या मुलगी त्याला बोलली तुझी औकात आहे का, तू कटोरा घेऊन भीक माग. त्याला खूप वाईट वाटलं आणि त्याने नाव ठेवलं. त्या मुलीने असे नव्हते करायला पाहिजे, त्याला खूप अपमान केला. ती नाही म्हटलं असतं तरी विषय संपला असता. बरोबर, लायकी वगैरे नाही काढायची है ना. चिन्मयमध्ये माझं 23 ऑगस्टला असतं. हो का? हॅपी बर्थडे इन ॲडव्हान्स. तुम्ही येत नाही का नगरला? नाही ऋषिकेश दादा, मी अजून त्या साईडला फिरलीच नाहीये. पुणे, अहिल्यानगर वगैरे या साईडला कधी गेलीच नाही. या साईडला मी अजून कधी फिरलीच नाही ना. बघू कधी राहायला जमतंय ते. सली राजे म्हणताय ताई ब्रेकफास्ट झाला का? हो दादा, झाला. 7:30ला 7:15ला केला ब्रेकफास्ट. मुलीला सोडून आली, घरातली पटापट काम केली. आता लाईव्ह घेणार 12पर्यंत आणि मग जेवण बनवणार. लई लांब आहे वाढदिवस दीदी. तुम्हाला सांगू, माझा वाढदिवस 23 तारखेला कोणच करत नाही का? त्या दिवशी काय घडलं की करत नाही? सलीराजे म्हणते एवढ्या लवकर ताई? हा, मुलं जातात ना, मिस्टर जातात. मिस्टर 7:30लाच गेले. छोटी मुलगी 7:30ला गेली. मग मी एकटी काय करणार ना नाश्ता, मग मी त्यांच्यासोबतच करते. तुम्ही केलात का? आणि इकडे पण आता गरमी नाहीये, पण ऊन आहे की 10:30ला सुद्धा असं वाटतंय की 12 वाजल्यासारखे. युजर म्हणते कोकण कन्या मुंबई पाहिलीस का? नाही, मुंबई पाहायला जायचंय. तुम्ही मला मुंबई फिरवणार का? सली राजे म्हणतायत हो ताई, झालं. ओके ओके. काय होतं मग स्पेशल? न्याहारी काय होती न्याहारी? चिन्मय म्हणते मी जेव्हा जन्माला आलो होतो त्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी असते. सो ज्या दिवशी जन्माष्टमी असते त्याच दिवशी माझा वाढदिवस करतात. माझं खरं नाव कृष्ण आहे. ओके, कृष्णाच्या जन्माष्टमी दिवशी आलास का तू? खूप छान मस्त आठवण राहिली ना. आणि ते तिथीप्रमाणेच करणं मस्त असतं. ओके, डोसा खाल्लात का? युजर म्हणतात संपूर्ण मुंबई बघायला 4 दिवस लागतील. नाही, मला पूर्ण मुंबई नाही पाहायची आहे.
म्हणजे जीवाचे हाल करून मुंबई नाही पाहिजे. एक असं काय म्हणतात ते, एन्जॉय करून मुंबई पाहायची मला फक्त. म्हणजे सकाळी इकडे गेलो तर दुसरे, आज इकडे गेलो तर दुसऱ्या दिवशी तिकडे, म्हणजे 2च दिवस आहेत माझ्याकडे. सोमवार आणि मंगळवार. बुधवारी आम्ही रात्री बसणार. चिन्मय म्हणतोय होय. म्हणजे कमेंट करा सगळे. चिन्मय म्हणते मला आमचे शेजारी काकी, शेजारी आणि पाहुणे कृष्णाच म्हणतात. ओके, मग तू इथं कृष्णाच लिहायला पाहिजे होतं. कृष्णा. स्वप्नील पवार म्हणतात हाय. हाय स्वप्नील दादा, नमस्कार. ऋषिकेश दादा म्हणतोय हाय. हाय ऋषिकेश दादा, कुठे गायब जातोयस तू? स्वप्नील दादा कुठून आहात तुम्ही? 11वें लाइक केले प्रिया जी. प्रीतिया जी मेरा नाम है. प्रिया जी मैं नहीं हूँ, मैं प्रीतिया जी हूँ. ओंकार पवार, स्वप्नील पवार, ओंकार पवार. हाय नमस्कार. प्लीज लाईक करा मंडळी. ऋषिकेश दादा ताई तुम्ही खूप भारी दिसता ताई. थँक्यू थँक्यू. आता कोणी विचारू नका लग्न झालंय का. हे बघा मंगळसूत्र पण आहे. नाही तर प्रत्येकाचा प्रश्न, लग्न झालंय का, एज किती आहे. तर माझं, मी आधी सांगते माझं लग्न झालंय. माझं एज आहे 32. मला 2 मुली आहेत. एक 4थीला आहे, एक UKGला आहे. आता काही विचारू नका. चिन्मय म्हणतोय नाही, पण चिन्मय नाव जास्त लोक म्हणतात सो मी चिना. हाय चिना. हे चिना. स्वप्नील पवार म्हणतात नाशिकवरून. ओके, नाशिकला तर भरपूर उकाडा असेल ना स्वप्नील दादा. ऋषिकेश दादा म्हणतात परत कोणाचं काय म्हणतात ते. नाही मला प्रेम. ओके, प्रेम म्हणतोय की लग्न झालं तर मग काय झालं. प्रेम लग्न झालं म्हणून काय नाही झालं, विचारत राहतात ना कमेंटवर. लग्न झालंय का, लग्न झालंय का, लग्न झालंय का. आता लाईव्ह वर लग्न झालंय हा प्रश्न विचारण्यासारखा आहे का. का विचारायचा एखाद्याला. झालंय किंवा नाही झालंय हे ना, बरोबर की नाही. झालंय किंवा नको जाऊ दे, काय फरक पडतो लाईव्हला आणि ह्याला. माझं टोपण नाव सांगू का. हो सांग ना. ऋषिकेश दादा म्हणतात जेवण केलं का. नाही ऋषिकेश दादा, आता मिस्टर येतील ड्युटीवरून. त्यांची ड्युटी आहे. सो मग मी 12 वाजता स्टार्ट करणार जेवण करायला. यायचंय का जेवायला. ऋषिकेश दादा नक्की ये. आणि प्लीज मंडळी, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. स्वप्नील दादा तुम्ही कुठे राहता. मी आहे कोकणची कन्या, कोकण कन्या. कोकणात राहते मी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तुम्ही कुठले आहात. कोकण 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 कोकण. कोण कोण गेले कोकणात फिरायला मला सांगा जरा कमेंट करून. स्वप्नील दादा, ऋषिकेश दादा, चिन्मय, तुम्ही सगळे कोकणात गेलात का कधी. सांगा मंडळी पटकन. कोकण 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 कोकण. भारी आहे कोकण. पावसात तर बघण्यासारखं असतं कोकण. कैसे मुझे तुम मिल गई. मला घरी चिनूची न्याची ना भैया सुंदर बालक बाबू असं म्हणतात. अरे बाप रे. मला घरी चिनूची न्याची ना भैया सुंदर बालक बाबू असे म्हणतात. लय भारी म्हणतात. बापरे बापरे, एवढं सगळे नाव. हाय सलोनी. सावली सलोनी तेरी नीले सिया के सलोनी लेले व्लॉग. स्वागत आहे सलोनी, खूप दिवसांनी आलीस तू. कशी आहेस. मी कोल्हापुरी भाषेत बोलू का जरा. हो चिन्मय बोल की, मला आवडते कोल्हापुरी भाषा. कशो काशो. ऋषिकेश दादा बायकोचा फोन आला होता. ओके ओके, बायकोचा फोन आला होता का. काय म्हणे वहिनी सांग बघू. बायको म्हणता अरे असंच काय फोन उचलणार नाही की ते, आणि कोणाच्या लाईव्हवर गेलोस अशी म्हणते का. प्रेम बोलतोय अहो कुठून. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली.
सोनी म्हणते हाय, कशी असस? मी मस्त असे सोलोनी, तू सांग कसं असय. आणि बायको इग्नोर करायचं नाही मंडळी. ऋषिकेश मध्ये जेवण केलं का तुम्ही म्हणले? ओके ओके. 10 वाजता तुम्ही 10 ग्रास जेवण कोण करणार मंडळी सांगा. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, एक नंबर. 11:15 वाजले. सलोनी म्हणते मी बरो असय. सलोनी तू बोलत मग बरं असे बोल. मिस्टर बोलतात काय तुझे? छान. प्रेम बोलतोय छान दिसते, थँक्यू. चिन्मय म्हणते आव मी कितीतरी वेळा कोकणात आयलो हाय. ए चिन्मय, ही कोल्हापुरी भाषा आहे का? थोडीशी तशी असते रांगडी भाषा. प्रेम चॅनलला नक्की जॉईन व्हा. अश्विनी ताई हाय, नमस्कार. लाईक करा मंडळी सगळ्यांनी. लाईक करा मंडळी सगळ्यांनी, लाईक करा, पटकन लाईक करा. प्रेम म्हणतोय बायकोला इग्नोर करणं इतकं सोपं नसतं. मग काय, मला तर अजिबात आवडत नाही. मला माझ्या मिस्टरांनी इग्नोर केलेलं, मग मी छटका बनते. ऋषिकेश दादाचा मेसेज कुठे गायबच होतोय. दुर्लभ कश्यप ऑफिशियल हाय. हाय दुर्लभ. म्हणताय वय ओ चहा पाणी घेतला काय? होय व घेतला घेतला घेतलं. तुम्ही घेतलं सा? सलोनी मध्ये नाही, मी मुंबईला राहून कोकणची भाषा येत नाही. ओके ओके. मुंबईला राहिल्यामुळे कोकणातली भाषा येत नाही का? असू दे असू दे, माझ्या लाईव्हवर शिक्षाल तुम्ही कोकणातली भाषा. जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. कुठून आहात तुम्ही? कहा सो आप? चिन्मय म्हणते वय नाश्ता पिन केला हाय. नाश्ता पिन केला हाय तर पाठवल्या की वय. आम्ही वाट बघतो की व. तुम्ही पाठवणार, आम्ही खाणार, किती उशीर व्हायचा. गणेश वायपी मध्ये कोकणची माणसं साधी बोळी. येस गणेश दादा, कोकणची माणसं साधी बोळी. तुम्ही कुठले आहात? दुर्लभ बोल रहे हैं, हम उज्जैन से है. हाँ उज्जैन से हो क्या? स्वागत है आपका. प्लीज चैनल को ज्वाइन करना और प्लीज लाइक करना. और मेरा लाइव हर रोज दिन 1:15 बजे होता है, लेकिन आज थोड़ा सा जल्दी किया. कोई मतलब आगे थोड़ा सा बिजी हूँ इसलिए. सो प्लीज लाइक करो सभी लोग. मंडळी पटापट कमेंट करा. माहित आहे मराठी पण बोलताय. चिन्मय म्हणतोय कोकणात. गणेश दादा कोकणात खय रहवती? कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात. गणेश दादा हर हर महादेव, हर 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 महादेव. चिन्मय मध्ये वाईस भाकर तुकडा खा की त्याला. भाकर इथं भेटत नाही की हो. तांदळाचं पीठ इथं लय मुश्किलीने भेटत की हो. काय करायचं की हो. गावाकडनं एवढं ओझं नाही आणायला भेटत की हो. जाऊ दे आता, इथं चपात्याच खातो की. जेव्हा घरी जाईन तेव्हा तांदळाची भाकरी खाईन, चिकन मटन खाईन, मासे खाईन, काय काय खाईन. दुर्लक्ष म्हणतोय दीदी आप कैसे हो? मैं अच्छी हूँ दुर्लभ, आप कैसे हो बताना. सुनीता ताई नमस्कार, लाइक डन, थैंक यू सो मच सुनीता ताई. काय करताय? दुर्लभ बोल रहे हैं हम सब भाषा आती है, हमें सब भाषा आती है. ओके दुर्लभ भाई, फिर मराठी में बात करोगे हमारे साथ. सुनीता म्हणते कसे आहात ताई? सुनीता ताई मस्त मजेत. तुम्ही कसे आहात? चिन्मय म्हणते दीदी तुम्ही कन्नड सारखं बोलत आहे. ते हा कन्नड सारखं बोलते माहितीये.
ते येत नाहीये, ती कोल्हापुरी ट्युनिंग येत नाहीये माझ्यापर्यंत. दुर्लभ म्हणते हा ठीक आहे, खाना खा लिया दुर्लभ भाई, प्लीज लाईक करना. परी खुशी कशा आहे? सुनीता ताई परीची एक्झाम चालू झाली आहे ना, परी आता येईल, गेली आहे स्कूलमध्ये, आता येईल पावणे 12 वाजता, आणि खुशी 12 वाजता येईल. चांगले आहेत दोघी. आणि चिऊ असं काय करतायत? चिन्मय म्हणते असू दे, काही हरकत नाही. श्रद्धा ताई हॅलो, बॅलन्स ना श्रद्धा ताई, कसा आहे गो? दुर्लभ म्हणते हाँ खा लिए, ओके ओके. दुर्लभ भाई चैनल को ज्वाइन करना, सब्सक्राइब करना और बेल आइकन को क्लिक करके मेरे लाइव की नोटिफिकेशन आपको आएगी. हाय सलोनी. सलोनी मध्ये तुझ्या नावाने दिवस सुरू होतो आणि तुझ्या आठवणीतच रात्र संपते. तुझ्या नावाने दिवस सुरू होतो आणि तुझ्या आठवणीतच रात्र संपते. कधी रागावतोस, कधी हसवतोस, पण कधी रागावतोस, कधी हसवतोस, पण तुझ्याशिवाय मन कुठेच रमते. घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात तुझ्या आवाजाची सवय झाली आहे. तुझ्या येण्यानेच माझ्या आहे. पुढे काय? गळ्यातलं मंगळसूत्र. गणेश दादा म्हणते दुर्लभ कश्यप हे एक उज्जैनचे गँगस्टर होते, त्यांनी गरिबांना खूप मदत केली. हो का? मग त्यांच्या नावाने हे दुर्लभ कश्यप आलेत. बापरे, गरिबांना मदत करणारा हा गँगस्टर असू शकत नाही. काय म्हणतात ते, देवदूत असू शकतो, असं आपण म्हणू शकतो. गळ्यातलं मंगळसूत्र हे मंगळसूत्र फक्त काळ्या मण्याची माळ नाही, तुझ्या प्रेमाची, विश्वासाची आणि माझ्यासाठी ती सुंदर सावली आहे काही. वा वा वा. सुखदेव म्हणतात, सुखदेवला सुरे म्हणतात हाय. नमस्कार सुखदेव दादा, नमस्कार. कुठून आहात? दुर्लभ कशा म्हणते चलो चलता हूँ. यस दुर्लभ भाई, चैनल को ज्वाइन करके चलना, आगे भी मुलाकात होगी आपकी हमारे साथ, तो अच्छा लगेगा. चिन्मय बोलतोय दीदी तुला सांगू, कोल्हापूर शहरात थोडीफार लोक सुशिक्षित बोलतात, नाहीतर बाकीची कोल्हापुरी. हा, काही लोकांना आपल्या कोल्हापुरी म्हण किंवा सातारी लँग्वेज किंवा आपली जी मालवणी भाषा आहे, काय माणसांना बोलायला ती लाज वाटते, आणि काय ती गर्वाने बोलतात. तर गर्वाने बोलणारे आपण आहोत. सलोनी म्हणते जेव्हा तू माझ्या गळ्यातले मंगळसूत्र बांधलं होतंस, तेव्हाच माझं संपूर्ण आयुष्य तुझ्या नावावर लिहिलं गेलं होतं. वा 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 सलोनी, खूप छान खूप छान. दैवशाला म्हणतात जेवण झालं ताई? हो दादा, जेवण नाही झाले, नाश्ता झालाय, जेवण बनवायचं आहे. कुठून आहात तुम्ही? मंडळी प्लीज लाईक करा मंडळी पटकन. सलून म्हणते या प्रत्येक मनात आपल्या प्रेमाची कहाणी आहे, रुसवे फुगवे भांडण आणि तरीही न संपणारी आपली साथ आहे. वा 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 वा, खूप छान सलोनी, मस्त लिहितेस. गणेश दादा म्हणताय दुर्लभ भाई जयश्री महाकाल. दुर्लभ भाई जयश्री महाकाल गेले वाटतं. नानासाहेब निकम मध्ये जय महाराष्ट्र. हो ताई, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी. गणेश दादा यूट्यूब सर्च करून चेक करा ताई. येस येस दुर्लभ कश्यप. ओके ओके, मी नक्कीच पाहीन. थँक्यू दादा सांगितल्याबद्दल. गणेश दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. नाना दादा आहेच. देवशाला प्लीज चॅनलला नक्की सर्वांनी जॉईन व्हा. श्रद्धाताई म्हणता गँगस्टर असतो, तो कधी कोणाचा रोल मॉडेल बनू शकत नाही. अगं तसं नाही श्रद्धाताई, गँगस्टर असला तरी त्याचा हेतू माझं तर असं आहे, हेतू बघणं महत्वाचं आहे किंवा त्याच्यातले चांगले गुण बघणं महत्वाचं आहे. तो गँगस्टर असला तरीही तो गरिबांसाठी झगडत होता, तर मला ते आवडतंय बघायला, त्यातला तो पार्ट बघायला आवडतंय. चिन्मय म्हणते नाही हो, मला कसलाच गर्व नाही, कोल्हापुरी मी पण बोलतो. येस येस, आपल्याला आपल्या भाषेचा गर्व असलायला पाहिजे. कारण असं नाहीये की भरपूर लोक आहेत जे हाय प्रोफाईल असतात, पण त्यांची कामं लो असतात. समजतंय ना मी काय बोलते ते. मग अशा लोकांची पूजा केली जाते. मग जर एखाद्यासाठी
गरिबांसाठी झगडणारा हा देवदूतच असतो माझ्या मते. मंडळी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा पटकन. मंडळी पटापट कमेंट करा, पटपट कमेंट करा. चिन्मय म्हणतोय तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. येस, थँक्यू चिन्मय, थँक्यू थँक्यू थँक्यू. मंडळी पटापट कमेंट करा. 40 मिनिटं झालेली आहेत. अकरावी झालेले आहेत. नानासाहेब म्हणतात दुर्लभ कशामध्ये दीदी हमारे बारे में कोई ज्यादा मत सोचो. नानासाहेब म्हणतात जम्मू काश्मीरला आम्हाला फिरायला यायचं आहे हो, पण खूप खूप गरमी आहे हो. नानासाहेब दादा तुम्ही मार्च टायमिंगला येऊ शकता फिरायला, तेव्हा गरमी नसते. फेब्रुवारी मार्चला या जम्मू काश्मीर फिरायला. नागेश दादा नमस्कार, स्वागत आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर. थांबा ते मी जरा ऐकते, लॅरिस घेते म्हणूनच टाकूया आज. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार होटा कधी म्हणून राऊळीच्या काय साले लोटा कधी म्हणून. अरे संसार संसार नाही रडन कुढन येड्या गायात हार म्हणून कोरे लोळन. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. खूप छान आहे. मी बोलू ना कोल्हापूर भाषेत? या चिन्मय एकदम फ्री मध्ये बोल. कुशल बोलतोय हाय मिलय मिलय मिलय. ओके हाय कौशल, कसा आहेस तू? दुर्लभ दादा म्हणतायत वैसे हमारे उस्ताद तो चले गए महाकाल के पास, पर हम है किसी बहन बेटी को तकलीफ नहीं आने देंगे. थैंक यू दुर्लभ कश्यप, थैंक यू. आपका नाम क्या है बताना. नागेश दादा म्हणतात लोक म्हणतात दिवस पहिल्यासारखं राहिले नाही, ते दिवस तेच आहेत. लोक पहिल्यासारखे राहिले नाही. इथं पूर्ण नाही झाली तर लोक देव बदलतात. तुम्ही तर आम्ही तर माणसं. येस ओ दादा, कालचंच कॉपी पेस्ट करताय की काय? दुसरं काहीतरी आम्हाला सांगा. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. अरे गोविंद मगर म्हणतायत हाय. हाय गोविंद दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कुठून आहात तुम्ही? नागे दादा पोटापुरता पैसा पाहिजे नको पिकाया पोळी या दे रे देणाराचे हात हजारो दुबळी माझी झोळी. वा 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 वा, खूप छान खूप छान. म्हणजे प्लीज लाईक करा चॅनलला. गोविंद दादा प्लीज लाईक करा चॅनलला आणि कुठून आहात नक्की सांगा. चॅनलला जॉईन व्हा. नागेश दादा अरे संसार संसार खूप छान. थँक्यू थँक्यू नागेश दादा, थँक्यू. मला अजून एक गाणं आवडतं देहाची तिजोरी, ते पण मी म्हणते ऐका जरा. मॅडम मी एक टेस्ट घेऊ का तुमची? हो घे घे घे, पण जीकेचे प्रश्न विचारू का? मी प्रश्न विचारू शकते, उत्तर नाही देऊ शकत. देहाची तिजोरी मी म्हणते गाणं. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा हाता, उघडदार देवा, उघडदार देवा हाता, उघडदार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची. मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची, सरावल्या हाता नाही कंप का सुटावा, उघडदार देवा हाता, उघडदार देवा, उघडदार देवा हाता, उघडदार देवा. उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप. उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप. दृष्ट दुर्जनांची कैसे घडे लोकसेवा, उघडदार देवा हाता, उघडदार देवा, उघडदार देवा हाता, उघडदार देवा. थँक्यू थँक्यू. हे गाणं पण मला खूप आवडतं, भयंकर आवडतं. हाय राजेश दादा, नमस्कार. थँक्यू सो मच लाईक डन केल्याबद्दल. असे आहात तुम्ही? गोविंद दादा नमस्कार. हाय, काय म्हणताय गोविंद दादा? थँक्यू सो मच. अमोल दादा म्हणतात QR कोड टाका. दादा नको, मला पैसे वगैरे काही नको आहेत मला. कृष्णा दादा म्हणताय लाजवाब आवाज सुंदर आहे. थँक्यू कृष्णा दादा, थँक्यू सो मच, खूप खूप धन्यवाद. नागेश दादा म्हणताय लय भारी आणि लय गोड ताई. थँक्यू थँक्यू सो मच, थँक्यू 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 सो मच. कौशल्य दादा म्हणतोय प्रेम गीत, तुझ्या नावाची सवय झाली श्वासात तू दरवेळी आली, तुझ्या नावाची सवय झाली श्वासात तू दरवेळी आली, डोळे मिटता चेहरा दिसतो, मन माझं फक्त तुझंच म्हणतो. वा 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 वा, खूप छान खूप छान खूप छान. चांदण्याच्या त्या रातीला हात तुझा हवा हातातला, साथ तुझी आयुष्यभर हेच मागणं माझं देवाकडं दररोज. ओके, खूप छान खूप छान खूप छान. तू हसलीस की फुल उमलती, तू रुसलीस की रात्र जळती, माझ्या प्रत्येक धडधडीत फक्त तू राहिली मनात. वा वा वा. चिन्मय म्हणते तुम्ही आतापर्यंत मला प्रत्यक्षात बघितलं नाही, पण माझा स्वभाव कसा आहे ते ओळखा पाहू. मला असं वाटतं की तुझा स्वभाव जास्त असा तुला एकटं राहायला आवडतं है ना, तुला थोडंसं एकटं राहायला आवडतं, तुला तुझी प्रायव्हसी आवडते असं मला वाटतं. तू जास्त बोलत नाहीस, पण सगळ्यांविषयी मनात तुझ्या खूप आदर आहे, सगळ्यांविषयी खूप प्रेम आहे असं मला वाटतं. खरं आहे की मला माहिती नाही. मी गाणं लिहितो. ओके कौशल्य, खूप छान खूप छान खूप छान, मस्तच. असंच लिहित जा, अजूनही पुढे असेल. मंगेश दादा म्हणते दोन्ही गाण्यासाठी एक लाईक. थँक्यू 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 नागेश दादा, थँक्यू सो मच. मंडळी कमेंट करा. प्लीज प्लीज प्लीज. बरोबर ओळखलं तुम्ही दीदी, 100 पैकी 100. मला माणसं ओळखायला जमतायत चिन्मय, मला माणसं ओळखायला खूप जमतायत. हल्ली पहिलं नाही जमायचं, पण आता मला माणसांचा स्वभाव लगेच कळतो. चिन्मय म्हणते पण कसं काय ओळखलं तुम्ही? काय सांगू, आता 10 वर्षाचा मी संसार केलाय मिस्टरांबरोबर. तेव्हा फक्त मी शाळा अभ्यास याच्यामध्येच असायची, पण आता मी जग फिरते, माणसं खूप वेगवेगळ्या माणसांना भेटते, सगळ्या प्रकारची माणसं मला भेटली आहेत. सो मी तुला ओळखलं. गोविंद दादा म्हणते जिल्हा कोणता आहे? सिंधुदुर्ग जिल्हा दादा. राजेंद्र दादा म्हणतात हाय. नमस्कार राजेंद्र दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्हला.
गोविंदा मंडळी प्लीज लाईक करा, चॅनलला लाईक करा, कमेंट करा. मंडळी पटापटा कमेंट करा. एक मिनिट. आली मी. कमेंट करून सोडा. आली. चिन्मय म्हणते मी काल आमच्या कोल्हापूरमधील एक आजी आहे त्यांच्या लाईव्हला गेलो होतो, त्यांनी पण डिट्टो तुझ्यासारखं ओळखलं. आज माझी परीक्षा घ्यायला आलास काय? अरे हा तर मला समजायला लागले. जरी मला मी चेहरा बघितला ना तरी ओळखते की या माणसाबरोबर दोस्ती करणं चांगलं आहे की वाईट आहे. काय माहिती, ती मॅच्युरिटी आली आहे माझ्यात. दीपक जाधव म्हणतात हॅपी बर्थडे. ओ दीपक दादा माझा बर्थडे नाहीये. दीपक दादा माझा बर्थडे नाहीये आज, तरी पण थँक्यू. मग बाकी तुझा अभ्यास कसा चाललाय? क्या कहकर तो हम तुमसे बदे क्या बोल रहे हो आप? चिन्मय म्हणते पण खरंच आहे, मला वाटतं आपल्या आयुष्यातील 30 वय ओलांडलं तर माणूस कम्प्लीट मॅच्युअर होतो. येस, मला पण असं वाटतं. कारण ना पहिलं कसं होतं, मी सगळ्यांवर विश्वास ठेवायची. कोणी बोललं तर मला लागायचं, म्हणजे असं वाईट वाटायचं. आता काय माहिती, या लाईव्हने पण मला खूप काही काही शिकवलं. खरं सांगू तर मला ह्या लाईव्हने पण खूप काही शिकवलं माझ्या लाईफमध्ये. म्हणजे आता मागच्या ऑक्टोबर पासून लाईव्ह होते. ह्या लाईव्ह मध्ये पण भरपूर माणसं आली, मला माणसं ओळखायला शिकवलं युट्यूबने आणि खूप काही शिकवलंय. चिन्मय म्हणते काय सांगू मॅडम, परीक्षा 6 दिवसावर आली आहे, अभ्यास पण झाला आहे. असू दे मग, खूप छान. तू स्वतःवर कॉन्फिडन्स ठेव की नाही मला सगळं येतंय आणि मी जे पाठांतर केले तेच चांगलं येणार आहे. व्यवस्थित अभ्यास झाला आहे माझा. आता फक्त मला परीक्षेसाठी प्रिपेअर व्हायचं आहे. तो दिवस येणार आहे आणि मी एक्झामला बसणार आहे. खूप छान रिलॅक्स होऊन बसणार आहे, कोणतंही दडपण नसणार आहे. हे प्रिपेअर कर. आता तू प्रिपरेशन 6 दिवसावर आली ना परीक्षा, आता तू हे स्वतःला हे सांग की मला इझी जाणार आहे पेपर. कारण आपण जे विचार करतो ना त्याप्रमाणे आपला मेंदू वागतो. हो मॅडम, तुम्ही मला खरंच आत्मविश्वास द्या. हो नक्कीच देणार मी तुला तेच सांगते की चांगले पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह बोल. आता मी माझ्या परीला पण सांगते की भलं तुला तिथे येत नसेल ना, थांब थोडा वेळ थांब, त्या प्रश्नांचा विचार कर, कसं प्रकारे अजून आन्सर येऊ शकतं तो विचार कर. तू कसं प्रकारे मांडू शकतो तर त्याचा विचार कर. आणि 2 दिवस तर परीला खूप चांगला पेपर गेले दोन्हीही. बघू आता आजचा पेपर कसा जातो. EVS तिला जरा ते टीचर मला आवडत नाही. संगम तरुण मंडळ, संगमनातून मंडळ असं काहीतरी लिहिलंय. हाय नमस्कार दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती लाईव्हला. खूप दिवसांनी आले तुम्ही. चिन्मय म्हणते एक गंमत सांगू माझ्या बाबतीत घडलेली आहे. सांग सांग सांग, नक्की सांग. जय महाराष्ट्र म्हणताय. जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे.
नक्की सांगा. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले ना त्यांनी प्लीज लाईक करा. कुशल होते बाय जॉब असं. ओके कौशल्य बाय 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 टेक केअर. हो कामात होत. ओके कामात होतात का? गणपती बाप्पा मोरया. ला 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 ना ना ना. दुर्लभ कश्यप म्हणतायत हाय हाय. पटळी पटपट कमेंट करा. मग काय चालू आहे? ओके मग काय चालू आहे? काय नाही काय नाही तुमचं सांगा. दुर्लभ कशा म्हणताय? जय श्री महाकाल जय श्री महाकाल. संगम दादा तुमचं जेवण झालं का? दुर्लभ भाई खाना खा लिया. ओ मेरा भोला है भंडारी करे नंदी की सवारी शंभुनाथ रे ओ शंकर नाथ रे. गावले गेले आता का ताई? गावाला गेले का ताई? गेले का नाही? नाही दादा आता जाणार आहे. नेक्स्ट सॅटर्डेला जाणार आहे मी. दुर्लभ दीदी बोलते आप महाराष्ट्र. दुर्लभ भैया म्हणते हैं बोल रहे आप महाराष्ट्र से हो क्या दीदी? यस मैं महाराष्ट्र से हूँ दुर्लभ भाई. चिन्मय म्हणते हैं वाचा की पाठवलेलं कुठे? अरे इथं दिसतच नाही. थांब मी ऍक्टिव्हिटी मध्ये जाऊन बघते. अरे आलाच नाहीये मला मेसेज कमेंट तुझी. एकदा ना स्वाईप करून ना परत लाईव्ह चालू कर. स्वाईप कर आणि परत कर. मग ती दिसत आलीच नाहीये. तुझं मेसेजच आला नाहीये. कमेंटच आली नाहीये. संग म्हणते नाही अजून जेवायचं आहे. ओके ओके. दिवेश म्हणते हाय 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 हाय. चिन्मय म्हणते थांबा मोठं आहे परत पाठवतो. हाय दिवेश स्वागत आहे. किरण भिसे म्हणतात हाय हाय. नमस्कार दादा किरण दादा कसे आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. मट्ट मट्ट मट्ट. समाधान दादा नमस्कार. समाधान दादा स्वागत आहे. काय करताय समाधान दादा? गर्मी से परेशान होते हुए समाधान दादा हमारे लाइव पर आए हैं. समाधान दादा की जय हो. खेत कधी चालू होणार? कसलं खेत? नमस्कार नमस्कार नमस्कार. चिन्मय म्हणते मी 4 वर्षापूर्वी फक्त माझ्या मनात आलं होतं की चहा बरोबर खारी पाहिजे आणि असं घडलं की दुसऱ्या दिवशी शेजाऱ्या काकूंनी मला खारी दिली. ओके. दिलीप दादा म्हणते नमस्कार ताई शुभ दुपार. शुभ दुपार दिलीप दादा स्वागत आहे. समाधान दादा बरं आहे का? ऊन काय म्हणतं? इकडे तर टेम्परेचर दाखवते मी. मला टेम्परेचर किती आहे इथं तर 32 आहे. जम्मू 32. चार वर्षापूर्वी नाही 4 दिवसापूर्वी. दिवसापूर्वी लिहिलंयस तू? ओरे सॉरी. तुमच्याकडे लाईट आहे? येस लाईट आहे आमच्याकडे. इन्व्हर्टर आहे त्यामुळे आम्हाला कळतच नाही लाईट गेली की नाही ते. तुला असं माहितीये का आपण मी म्हणजे तू विचार करतोस आणि त्या म्हणजे आज त्या दिवशी किंवा म्हणजे सकाळी विचार केलास तर संध्याकाळी मिळते. संध्याकाळी केलास तर सकाळी मिळते. असं होतंय का?
दुर्लभ भाई बोल रहे दीदी आपकी शादी हो गई. यस दुर्लभ भाई ये देखो. संगम दादा म्हणताय तुमचं झालं का जेवण. नाही दादा. समाधान दादा म्हणताय चिनू नमस्कार. चिनू म्हणते 4 वर्षापूर्वी नाही 4 दिवसापूर्वी. दिलीप दादा म्हणते 24 नंबर लाईक डन केलं ताई आहे. ओके थँक्यू दिलीप दादा. जेवलात का तुम्ही. चिन्मय म्हणते समा दादा. चिन्मय म्हणते इथं कसं काय. समाधान दादा येतात रे. चिनू चिनू जेवला का. दिवेश दादा म्हणते आमचे ते 42 सेन्सिल्स आहे. बापरे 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 बापरे. करपून जायचा सगळेजण तुम्ही. बाहेर उगाच पडू नका कामाशिवाय. दिलीप दादा म्हणते काही जेवण बाकी आहे दुकान बंद झाल्यानंतर. ओके ओके दुकान बंद झाल्यानंतर जेवणार का. बापरे. समाधान चिन्ह आम्ही ओळखतो एकमेकांना आधीपासून. ताई जेवण. ओके ओके दिवेश म्हणते आणि त्यांच्यावर तुला आमच्या घरात लाईट पण नाहीये. चिन्मय म्हणते असं माझ्या बाबतीत किती वेळा झालं आहे. हा युनिव्हर्सल रूल आहे. अरे तेच सांगते मला पण असं सेम होतं. म्हणजे मी विचार करावा आणि मी कोणालाही न सांग म्हणजे मी असं कोणालाच म्हणत नाही. मनातल्या मनात आपण बोलतो की अरे यार मला वडापाव खावा असं वाटतोय आणि दुपारी असं म्हणणार किंवा सकाळी आणि संध्याकाळी वडापाव हजर. किंवा मी म्हटलं ना मला हे खावंच वाटतंय मला हे पाहिजे होतं. येणारच 100%. काय माहिती किंवा मला काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तर समोरच्या ताई हाणून देतात. मग मी त्यांना कधी म्हटलेलंच नसतं. असं का होतं. काय आहे हा रूल मला सांग ना जरा. काय युनिव्हर्सल रूल आहे. हो का. बरं बरं दादा. आमच्याकडे लाईट पण नाही आहे. ओ का. बापरे एवढ्यात गर्मीत कसं राहायचं लाईटीशिवाय. म्हणून आपण पॉझिटिव्ह विचार करावा. ते खरंच होती. येस. अरे चिन्मय मी काय सांगते आता मी ना माझ्या मिस्टरांच्या ना पोटात दुखत होतं. म्हणजे त्यांना स्टोनचा प्रॉब्लेम झालेला. म्हणजे ह्या 2 आठवड्यापूर्वी हा भयंकर दुखत होतं. आणि माझ्या इथून हार्ट म्हणजे मला मनातून जे वाटतं ना मी तो डिसिजन जर घेतला ना तो राईट असतो. आणि जर मी कोणा दुसऱ्याच्या सांगण्यावरून घेतला तर ते नाही बरोबर नाही वर्क होत नाही. तर त्यांना असं हॉस्पिटलला ॲडमिट करायला डॉक्टरने सांगितलं. आणि मी म्हटलं की संध्याकाळी. ते बोलले की मी संध्याकाळी येतो कारण रात्रीच वगैरे दुखलं तर मग कसं जाणार हॉस्पिटलला म्हणून. मग ते आले दुपारी आणि मी त्यांना मग औषध पाणी वगैरे सगळं दिलं त्यांना. माझ्या प्रकारे माझ्या थिंकिंगने मी त्यांना म्हणजे दही किंवा नारळ पाणी हे पाणी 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 सारखं देत राहिली. आणि मी त्यांना फक्त एवढंच सांगितलं की ते मला म्हणाले की मी ॲडमिट होतो कशाला उगाच परत रात्रीचं दुखायला लागलं तर कुठे धावणार आपण. तर मी त्यांना फक्त एवढंच म्हटलं आणि देवाला फक्त सांगितलं की आत्ताच्या घडीपासून यांचं अजिबात दुखायला नको पोटात. आणि अक्षरशः त्यांचं त्या दिवसापासून. आणि मी त्यांना म्हटलं की नाही दुखणार माझ्यावर विश्वास ठेवा नाही दुखणार तुमच्या पोटात. ते बोलले ठीक आहे चल. त्या दिवसापासून आजपर्यंत त्यांच्या त्या पोटात ते स्टोनमुळे अजिबात दुखलं नाहीये. चिन्मय म्हणते मी रूल सांगतो थांबा. ओके. दिवेश म्हणते करपून जायचं ठोस. येस करपून नक्कीच जाईल एवढ्या गरमीत. संगम म्हणते ताई मी तुला दुकान टाकलं आहे न्यू छोटासा स्टम्प केला आहे. इलेक्ट्रिकल अँड मोबाईल शॉप टाकलं आहे संगम चौक कोथरूड पुणे येथे. ओके. तुम्ही बोललाच नाही संगम. खूप छान खूप छान खूप मस्त खूप छान तुझं चालेल बघ दुकान खूप छान चालणार. किती वाजले. फक्त 15 मिनिटं लाईव्ह संपवणार आहे मी.
15 मिनिटं नाही, 5 मिनिटांनी संपवते. मला आणायला पण जायचंय, दुकानात पण जायचंय. ताई सध्या काही लाईव्ह किती वाजता असणार? संध्याकाळी, संध्याकाळचं काही सांगू शकत नाही रे, कारण मिस्टरांची ड्युटी पण आहे, डबा द्यायचा असतो आणि मुलांची परीक्षा पण चालू आहे. पण मी बघते, सांगेन मी असेल तर. मी म्हणते द सिक्रेट नावाचं रॉड बेन यांचं एक महान पुस्तक आहे, ते मी थोडं वाचलं आहे. पण त्या पुस्तकात इतकं छान संकल्पना मांडल्या आहेत ना की काय सांगू. तुम्ही यूट्यूबला सर्च करून ऐका मॅडम, खरंच खूप चांगलं आहे. ओके ओके, सिक्रेट नावाचं. ओके, पाहिन पाहिन. ताई परीक्षा संपली नाही. दादा परीक्षा म्हणजे माझी मुलगी तिसरीत होती ना, तिसरीची परीक्षा झाली आणि ती आता चौथीत गेली. चौथीची एक्झाम आता लागली आहे परत, PT1 एक्झाम, युनिट टेस्ट लागल्यात. सो त्यामुळे काय, आता एक्झाम करूनच गावी जायचं. चिन्मय म्हणते द सिक्रेट असं सर्च करा. ओके ओके, नक्की करेन मी, द सिक्रेट. खूप छान, थँक्यू सो मच सांगितल्याबद्दल. सॉरी. तर चला मंडळी, आता पुढच्या लाईव्हला भेटू आपण. बाय बाय. बाय बाय चिन्मय. दत्तात्रय दादा नमस्कार म्हणताय. नमस्कार दत्तात्रय दादा, स्वागत आहे कोकणची प्रिय लाईव्ह मध्ये. जिनमध्ये आपण आपलं आयुष्य कशा पद्धतीने जगावं हे पण सांगितलं आहे. येस, नक्कीच वाचेन मी, खरंच खूप छान. दिवेश संगम म्हणतात माझं तर मन आहे की प्रत्येक मराठी माणसाने छोटा का होईना बिझनेस करावा. तुमचं काय? मला तर बिझनेस मध्येच माझं एज्युकेशन पण आहे आणि मला खूप असं वाटतं की हे जर यूट्यूब सेटअप झालं ना तर मी काहीतरी माझं ऑनलाईन सुद्धा मी स्टार्टअप करू शकते. मला असं स्वतःवर विश्वास आहे माझा. येस येस दिवेश, मेसेज करायला चालू करणार आहे ना. दादा जेवण झालं का? नाही दादा, आता बनवणार. दिवेश मध्ये लाईट करणाऱ्याचा एकदम मेसेज पाठवा. हो पाठवते, मी पाठवते. बाय दीदी, टेक केअर. बाय बाय चिन्मय. संगम दादा म्हणताय माहित आहे. ओके, मन आहे. ओके, अक्षय दादा म्हणते 1 वाजता पुढच्या लाईव्हला या सगळे. अक्षय दादा 1 वाजता नसणार आहे म्हणून तर मी आज लवकर घेतलंय. दत्तात्रय दादा माझा वाढदिवस आज झालेली साजरा करायला या. ओके, आज बर्थडे आहे का? दत्तात्रय दादा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तुम्हाला खूप उदंड आयुष्य लाभो अशी ही कोकणची प्रीती आहे लाईव्ह कडून. खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. तुम्ही कसे आहात ताई? मी मस्त आहे दत्तात्रय दादा, खूप छान बोलता ताई, थँक्यू. ताई माझं दुसरं यूट्यूब चॅनल आहे ते पण. ओके ओके, मग मला हे कर, काय ते कमेंट कर. अक्षय दादा मग किती वाजता? आज तर काय पॉसिबल नाहीये, बघेन मी, सांगते. कारण दुपारी जरा आराम करते सध्या हल्ली, कारण माझं डोळ्यांचा प्रॉब्लेम होतोय ना म्हणून. चिन्मय म्हणते समाधान सॉरी बरं का, मी परीक्षा झाल्यावर नक्की तुझ्या लाईव्हला येतो, आता जरा वेळ होतो म्हणून आलो. ओके. संगम दादा म्हणते बाय बाय ताई, बाय. दत्ता दादा म्हणते ठीक आहे ताई. दत्ता थँक्यू, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल अभिनंदन. खूप खूप दादा, पार्टी पाहिजे, चला पार्टी पार्टी पार्टी. चला मंडळी, बाय बाय. बाय बाय. अक्षय दादा बरं, तुझा वेळ घे. हा ना, जरासं आराम पण गरजेचा आहे, कारण मला मग मी खूप थकून जाते दिवसभर. 5:30ला उठून डायरेक्ट रात्री 11 वाजता झोपणं म्हणजे कठीण आहे. अक्षय दादा काळजी घ्या, बाय. हो दादा, नक्की बार्शीला. अक्षय दादा, अनिल दादा म्हणतायत हाय. हाय अनिल दादा, प्लीज लाईक करा चॅनलला, जॉईन व्हा, म्हणजे मी पुढच्या लाईव्हची नोटिफिकेशन येईल तुम्हाला. मीरा सडविलकर, काय मीरा सडविलकर केव्हा येणार आहे हे सांगते दादा. बाय बाय. आता बाय बाय, मला जेवण पण बनवायचं आहे आणि मुलांना पण आणायला जायचंय. कर्नाटक
ड्रायव्हर लवर. ओके. हाय अनिल दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज जॉईन व्हा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. श्रावणी म्हणते जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे ताई. श्रावणी स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुझं. थांबा दादा, आता मुलांना आणायला जायचंय मला. बस येणार आहे. 12 वाजले, 10 मिनिटच आहेत. यूट्यूब चॅनल सुनाओ भाई मतलब काय? अजीब दास्ता है ये. चला मंडळी, बाय बाय, टेक केअर. उद्या भेटूया किंवा संध्याकाळी भेटू. काय ते मी सांगते, मी कमेंट करून पोस्ट करून. बाय बाय. प्रीतीजी, छत्रपतींचे पूर्ण नाव काय होते? श्री छत्रपती शहाजी राजे भोसले राजे. आणि नंतर लाईक डन. एक अक्का कर्नाटका ड्रायव्हर लवर अक्का. येस. बाय युजर. बाय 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 बाय. आता मला प्रश्न नका विचारू, मी जाते. बाय बाय. प्लीज चॅनलला तोपर्यंत जॉईन होऊन राहा सगळ्यांनी.